नमस्कार मित्रांनो, मी पूनम चौधरी आपल्या सिंपल रेसिपी या चॅनलवर तुमचं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत मखाण्याचा चिवडा कसा बनवायचा। मखाण्याचा चिवडा हा आरोग्यासाठी खूप पौष्टिक असतो। तर चला तर मग बघूयात मखाण्याच्या चिवड्यासाठी लागणारे साहित्य। त्यासाठी आपण घेतले आहे शेंगदाणे, खोबरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, लाल तिखट, मीठ, मखाणे भाजण्यासाठी तूप, चिवडा बनवण्यासाठी तेल, काळं मीठ, हळद आणि मखाणे। चला तर मग आता बघूया त्याची रेसिपी। सर्वप्रथम आपण कढई ठेवून घेतली तापवण्यासाठी गॅसवर। त्यानंतर आपण त्यामध्ये मखाणे भाजण्यासाठी तूप घालणार आहोत। तूप थोडं तापल्यानंतर आपण त्यामध्ये मखाणे घालून घेणार आहोत आणि लो फ्लेमवर मखाणे छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे। मखाणे भाजत असताना अगदी 1-1.5 मिनिटाने एक मखाना थोडा खाऊन बघायचा आहे। जर तो दाताला चिपकत असेल तर ते अजून भाजला गेला पाहिजे। मखाणे तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलामध्येही भाजू शकता, पण तुपाची चव ही खूप छान येते म्हणून मी तुपाचा वापर केला आहे। 3 ते 4 मिनिटं छान भाजून झाल्यानंतर मखाणे खायला अशी कुरकुरीत लागतात। छान असे कुरकुरीत झाल्यानंतर आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत। मखाणे भाजल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये तेल घालून घेणार आहोत। तेल तापल्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे घालून घेणार आहोत। आणि लो फ्लेमवर छान असे तळून घेणार आहोत। शेंगदाणे तळल्यानंतर आपण त्यामध्ये खोबरं घालून घेणार आहोत। हलकंसं खोबरं भाजून झाल्यानंतर आपण त्यामध्ये हिरवी मिरची टाकणार आहोत आणि हिरवी मिरची ही छान अशी तळून घेणार आहोत। हिरवी मिरची तळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहोत। हे सर्व असं छान तळून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडी हळद घालणार आहोत। हळद घातल्यानंतर लाल तिखट, आपण अगोदर हिरवी मिरची पण घातलेली आहे, तर लाल तिखट थोडं बेताने घालावं। तुम्हाला आवडेल तसं थोडं कमी तिखट जास्त तुम्ही करू शकता। आणि हे छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण हे आपले भाजून घेतलेले मखाणे टाकून घेणार आहोत। मखाणे टाकल्यानंतर आपण त्यांना छान असं मिक्स करून घेणार आहोत। छान मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडं मीठ घालणार आहोत। त्यानंतर थोडं चवीसाठी काळं मीठ, आणि मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेणार आहोत। अशा प्रकारे हा आपला छान मखाण्याचा चिवडा तयार झालेला आहे।
छान पौष्टिक असा हा आपला मखाण्याचा चिवडा तयार आहे। तर मित्रांनो, तुम्ही नक्की करून पहा आणि कसा झाला चिवडा ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा। आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।